संगीतामध्ये आपण वेगळे वेगळे प्रयोग केलेले आहेत. पण त्यातील सर्वात म्हणजे आपली जी खासियत आहे ती जिंगल्समध्ये आहे. काय हा नेमका प्रकार आहे आणि कशी त्याची प्रोसेस असते? ॲडव्हर्टाईजची जी गाणी असतात, म्हणजे तुम्हाला साबण विकायचं आहे एका कंपनीला समजा, हां हां किंवा शॅम्पू विकायचा आहे, काही तेल विकायचं आहे, ऑइल विकायचं आहे, क्रीम आहे, ते टूथब्रश आहे, टूथपेस्ट आहे, काही, तर त्याची ती जिंगल असतात 10 सेकंद, 20 सेकंद, 30 सेकंद आणि 1 मिनिट असं त्याचं ड्युरेशन असतं. अगोदर काही तयार नसतं, नुसतं तो माणूस घेऊन येणार, म्हणून स्टुडिओचं नाव सांगतो, ह्या स्टुडिओत आपण भेटूया हां हां सकाळी 10 वाजता. ओके, मग एक माणूस तुमच्या हातात कागद ठेवणार, होमवर्क नसतो, म्हणजे चाल लावायला बसलं, तिथल्या तिथे येणार, तोपर्यंत सिंगर येणार, तोपर्यंत क्लायंट लोक येणार, एजन्सीवाले येणार, सगळं, आणि तासाभरात ते सगळं प्रोसिजर तयार झालं पाहिजे. तर माझं जे पहिलं जिंगल होतं, तर ते मी थोडं गाऊन दाखवतो तुम्हाला. ये ढेर से कपड़े मैं कैसे धोऊं, अच्छा साबुन कौन सा लाऊं, कपड़ों को जो उजला बना दे, रंग जमा दे, चमकला दे, कोई बता दे मुझे तो कोई बता दे, कोई बता दे मुझे तो कोई बता दे. धन तक्का डबल 20. वाह.